काही स्ट्रक्चर्स आहेत ते कॉलेजमध्ये शिकू शकतो. म्हणजे प्रॅक्टिकल डिफरन्स बट So, Pratik Dada, Dhruv Dada, we all know you very closely. RIT is like a big family, so family doesn't need an introduction. So let's start straight with questions. First question is to you, Dhruv Dada. Sir, we all are big fan of your motors car racing, and also we really inspired by the journey you went through for uh, Volkswagen factory driver. So, please suggest us how can we convert our passion into a profitable business making model. I think first of all, I would officially like to thank everybody for making this happen. This is a very nice platform to come and talk to. Coming straight to the point, मला असं वाटतं की बिझनेस आणि पॅशन सगळ्यांचे आपल्याकडे ओपिनियन्स आहेत, बट आय थिंक they're two different things. What you're passionate about can never be a business, at least in my case. Because काय होते, you're so involved in it as an individual की more or less you give away certain things. And when you're at the business table, you have to be very shrewd. I think that I would agree to it a little bit. That racing has been something that has taught me a lot, groomed me a lot, and in a way changed the whole perception of who I am. But business बाबतीत म्हणलं तर I feel you should know what you want and what you're targeting. It should be a good 5-10 year plan in terms of how you look at yourself. Business dynamic आहे, पुढं मागं होत राहणार, changes होत राहतील, तुमचं डिस्क्रिप्शन बदलत राहील. But you as a person will define your business eventually. आता आज आपण सगळे entrepreneurs बसलो इथं. So how are you and what kind of segment are you targeting? हे तुम्ही डिफाईन करा. आणि एक पॅशन नेहमी ठेवा, बिकॉज दॅट विल ग्रो यू मोर अँड फॉर्म यू द काइंड ऑफ पर्सन यू आर. आय स्टार्टेड ट्रॅव्हलिंग, आता मगाशीच मी सांगितलं की मी 7 वर्षाचा होतो आणि आय स्टार्टेड ट्रॅव्हलिंग इंटरनॅशनली when I was 10 years old for racing. तर आई वडील कधीच नसायचे बरोबर. त्यानंतर मी हॉस्टेलमध्ये पण राहिलो. तर आम्हाला आमचे डिसिजन्स घ्यायला लागले. कितीदा एकदा फ्लाईट चुकली, युरोपमध्ये ट्रेन चुकली, स्टेशनवरती झोपलो एकदा रात्री. मग कळालं की ट्रेन चुकल्यावर जमत नाही तिथं थंडीत झोपायला. त्यानंतर परत कधी नाही चुकली. सो हे एक्सपिरियन्सेस तुम्हाला स्वतःला घ्यायला पाहिजे. आणि ॲज अ होल यू हॅव टू बी ब्रेव अबाउट हाऊ यू गेट आउट देअर. How long did it take you to make profit from racing? I think racing is like golf. It is a very investment intensive sport. तर आय थिंक माझं प्रॉफिट म्हणण्यापेक्षा वन थिंग आय कॅन बी प्राऊड अबाउट इज विथ Volkswagen. इन द लास्ट 4 years आय एम अ स्पॉन्सर्ड ड्रायव्हर, जे इंडियामध्ये आय थिंक अंडर 10 ड्रायव्हर्स आहेत. सो दॅट वॉज अ व्हेरी गुड अपॉर्च्युनिटी फॉर मी की एका कंपनीबरोबर काम करायला मिळतं. वी डेव्हलप युअर नॉर्मल कार्स ऑल्सो. जसं तुम्ही आता Volkswagenची व्हर्च्यूस म्हणून एक नवीन गाडी आली आहे, तिचे इंजिन्स आम्हीच टेस्ट केले मागची 2 वर्ष. सो ती अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळाली. त्यातनं आय क्रिएटेड अपॉर्च्युनिटीज फॉर माय सेल्फ. मग ते इन टर्म्स ऑफ सेल्फ मार्केटिंग असो, सोशल मीडिया असो, एनिथिंग दॅट यू वॉन्ट. सो आय थिंक दॅट इज द प्रॉफिटेबिलिटी दॅट कम्स विथ इट. So my next question is to you, Pratik Dada. Being a son of such a big state-wise entity, which additional challenges you face while setting up the business? It does not matter whose son you are. Everyone who starts, म्हणजे कुठला पण नवीन व्यवसाय करतो ना, सगळ्यांना तेच अडचणी असतात. काय मला तुम्हाला सांगतो, आतापर्यंत मी 10 व्यवसायांवरती अभ्यास केला. त्यापैकी 4 व्यवसाय चालू केले. पहिले 2-3 व्यवसाय बुडले. पण जे पण त्या 2-3 का राहिलेले 7 व्यवसायामध्ये मला जे शिकायला भेटलं, ते माझ्या 11th व्यवसायामध्ये मी त्याचं सगळं नॉलेज वापरलं. कळलं का? पहिल्या व्यवसायामध्ये मला सेल्स कसं करायचं, म्हणजे साधं टी-शर्ट कसं विकायचं ते मी शिकलो. म्हणजे लोकांना जो सेल्स माणूस असतो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय, दुसरा सेल्स माणूस असतो, त्या सेल्स माणसाला किती कठीण असतं विक्री करायला. म्हणजे एवढं काही सोपी गोष्ट नसतं की माणसाच्या पुढं टी-शर्ट ठेवा आणि त्याला आवडलं तर तो घेणार, असं काय नसतं. त्याला पटवून द्यायला लागतं, त्याच्या मनातली इच्छा काय असतात, त्याला काय पाहिजे हे आधी जाणून घ्यायला लागतं.
आणि मग मग आपण त्यांना काय ते सेल करू शकतो का नाही ते मला पहिल्यांदा शिकायला भेटलं. मग ट्रेडिंगमध्ये असेल तर मी मोठ्या प्रमाणात तूर डाळ हे सगळे इम्पोर्ट करायचा व्यवसाय शिकलो. तिथं जेव्हा हा व्यवसाय चालू केला मला वाटलं की आमचे काका सगळ्यात मोठे ट्रेडर आहेत शुगरमध्ये आपल्या भारतामध्ये. तर मला वाटलं की आपल्याला हे पण आरामात जमेल, काका आम्हाला मदत करतील. पण खरं तर त्यांनी मला सांगितलं जाऊन सगळ्या ट्रेडरांच्या बरोबर बस, सगळ्या ट्रेडरांबरोबर जाऊन त्यांनी काहीही, आणि मी स्वतःचं कधी वडिलांचं नाव त्या ट्रेडरला माहिती पण नव्हतं मी कोण होतो, वडील कोण होते असं काय. मी स्वतःच्या नावावरती एक APMC वरती एक छोटं लायसन्स घेतलं ट्रेडिंगचं. आम्ही तिथं जाऊन प्रत्येक तिथं स्टोअरमध्ये जाऊन त्या ट्रेडरच्या दुकानात जाऊन बसायचो आणि त्याच्याबरोबर दिवसाचे काय पण हे असतात ट्रेड असतात की आज कितीला तूर डाळ कितीला विक्री होतीये, आज कितीला सेल होतोय, माझा माल इम्पोर्ट करून 30 दिवसानंतर कधी येणार, फॉरवर्ड आपण हेजिंग किती करू शकतो त्याच्यामध्ये, हे सगळं माहिती घेऊन मी केलं. तिथं पण फार लोकांनी मला तिथं अनेक जणांनी मला खोटं म्हणून फसवलंही. पण काय असतं, हा व्यवसाय असतो, सगळे स्वतःच्या बेनिफिटसाठी बघतात. पण माझं काय त्यातून मला अनेक गोष्टी शिकायला भेटल्या की आपण जो व्यवसाय करतो, कोण आपले वडील असतील, आपले वडील आता मिनिस्टर आहेत, मग मुलगाही मिनिस्टर बनेल असं काय नसतं जगात, कळलं. आपले वडील बिझनेसमॅन आहेत तर मुलगाही बिझनेसमॅन बनेल असं काहीही नसतं. हे सगळ्यांच्या किती त्यांची स्ट्रेंथ आहे, किती त्या माणसाची शिकण्याची इच्छा आहे, आणि जे चुका केल्या ते परत रिपीट करणार नाही, ह्याच्यातून माणूस शिकतो आणि स्वतःला घडवतो. मग काय माझं काय म्हणणं आहे की जनरली यू शुड फोकस ऑन व्हॉट, लर्न ऑन मिस्टेक्स, आणि मिस्टेक्सवरून यू कीप ऑन इम्प्रूव्हिंग युअरसेल्फ. सो यू माइट मेक 5 mistakes, 10 mistakes, but don't repeat those 10 mistakes. When you make the 11th decision, that time learn from your previous mistakes. काय होतं की आपण नवीन व्यवसाय चालू करताना वी स्टार्ट थिंकिंग की आपल्याला म्हणजे आपण काय तर मोठं करून दाखवूया, आणि पहिली चूक झाल्यावरती आणि थोडे पैसे गेल्यावरती आपल्याला डिमोटिवेट होतं, आणि डिमोटिवेट झाल्यावर आपण भीतो. काय, दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. प्रॉब्लेम काय असतो की डोंट गेट डिमोटिवेट, लर्न फ्रॉम द मिस्टेक आणि ट्राय टू इम्प्रूव्ह ऑन. दॅट इज व्हॉट आय एम सेइंग. नाही, द माइंडसेट बेस्ड दादा बोलले ना, आय वुड लाईक टू ॲड, आमच्याकडे 2 मेन बिझनेसेस आहेत आता, इन्फ्रास्ट्रक्चर आणि टेक्स्टाईल. आता दादांना माहिती आहे की इंडस्ट्री चालवणारी लोक आणि कन्स्ट्रक्शन करणारी लोकांची माइंडसेट 2 टोकावर असतात. आमच्या कन्स्ट्रक्शनमध्ये कसं असते की आता हे पाहिजे तर बाबा 50 ते 60 रुपये होईल तर मला ते पाहिजे की त्यामुळे मोठं काम थांबले. पण इंडस्ट्रीमध्ये कसं असते, दर एका बोल्टपासनं एका गोष्टीचं कीस पाडायची तर 50 ते 49 रुपयाला कसं मिळते ते बघायचं. सो इन माय एक्सपिरियन्स मी माइंडसेट का म्हणतो की आज मी तिथं बसू का इथं बसू, हे बसताना मला आयडिओलॉजिकली हॅव टू बी डिफरंट, बिकॉज दे आर डुईंग इट फॉर द बेनिफिट ऑफ द बिझनेस. चेष्टा जर आपण बाजूला ठेवली तर तो त्याचा बेसच तसा आहे, आणि त्याशिवाय ते सस्टेन होऊच शकत नाही. त्यासाठी ते केलं गेलेलं असतं. सो इफ यू हॅव अ फिक्स माइंडसेट की बाबा मला हे टार्गेट आहे अँड दिस इज वॉट आय एम वर्किंग टुवर्ड्स, तर तुमचे डिसिजन्स आपल्या इन्फ्लुएन्स होत जातात. कॉफी टाइम. Dhruv sir, has CSR activities positively impacted on your business? Immensely. In fact, because we are a private come public company, where I think 80% of our businesses are private limited, आम्ही CSR activities year to year करतो at a very small scale. We do it under a foundation called the Patil Dhruv Mohite Foundation, माझ्या आजींच्या नावाखाली. आणि आपल्यासाठी इम्पॅक्ट तो कसा झाला की बिईंग इन अ सिटी लाईक कोल्हापूर, तुम्ही इस्लामपूरशी डायरेक्ट रिलेशन करू शकता. आपल्या जवळपासच खूप अडचणी असतात. सो अनलाईक गोदरेज और नेस्ले और टाटा, वी डोंट हॅव टू लुक फॉर प्रॉब्लेम्स एव्हरीवेअर. छोटे छोटे सोल्युशन्स. आता अगदी 8 वर्ष आधी इनफॅक्ट कोइन्सिडेंटली जयंत पाटील साहेबच कोल्हापुरात असताना त्यांनी रंकाळा साफ करायचं खूप मोठं मोहीम घेतलेली होती. अँड वी आवर फादर्स हॅव बीन फॅमिली फ्रेंड्स अर्लियर. तर त्यावेळी थ्रू CSR वी मेड शुअर दॅट आपले मशीन्स लावून
कन्स्ट्रक्शनचं इक्विपमेंट वापरून आपण त्याला टेम्पररीली कसं सॉल्व्ह करू शकतो. सो दॅट वेंट ऑन फॉर वाईल. त्याच्यानं काय होते, द राईट पीपल आर युज्ड ॲट द राईट प्लेस अँड द राईट पर्पज इज गेटिंग सॉल्व्ड. ऑल्सो आय फील CSRकडे लोक चॅरिटी म्हणून बघतात, बट इट इज नेव्हर चॅरिटी. चॅरिटी इज कम्प्लिटली डिफरंट फ्रॉम CSR. CSR इज अबाउट सॉल्विंग अ बिगर पर्पज. पुण्यामध्ये कोविडचे PPCR, पुणे प्लॅटफॉर्म फॉर कोविड रिस्पॉन्सेस म्हणून एक सुंदर प्लॅटफॉर्म तयार केला गेला. त्यात सगळे इंडस्ट्रीज पुण्याचे एकत्र आलेले आणि त्यालाच आता कोलॅबरेटिव्ह रिस्पॉन्सेस म्हणून ते टर्न करायला लागलेत, विच आय हॅव बीन अ पार्ट ऑफ. राईट फ्रॉम दादा इम्पोर्टिंग ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स टू हे बॅक इन द डे टू नाव सॉल्विंग द वेस्ट मॅनेजमेंट प्रॉब्लेम इन पुणे. त्याचा मॉडेल चालू आहे अँड दे वर्किंग विथ द गव्हर्नमेंट, दे वर्किंग विथ द पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲज अ होल. So this should be the wide picture that we look at. Pratik Dada, being socially active, what challenges you face in business? Challenges I face is I cannot give enough time to the business. So मी प्रयत्न करतो की इथं आल्यावरती एक दिवस 4-5-6 दिवसामध्ये एक दिवस बिझनेसला द्यायचा आणि राहिलेले सगळे दिवस समाजकारणासाठी बाहेर जाऊन लोकांना भेटून त्यांना ती वेळ द्यायची. कारण काय आहे की माझं एक प्रॉब्लेम असतो की जेव्हा आपण एक काहीतरी गोष्ट करतो, आता बिझनेस करतो आणि तुमचं मन दुसरीकडे असेल तर यू कॅनॉट डू वेल इन युअर बिझनेस. तसंच जेव्हा मी बाहेर असतो आणि लोकांना भेटत असतो तेव्हा मी जर बिझनेसचा विचार करत असेल तर माझं तिथं पण मन लागत नाही. आणि म्हणून काय, ज्या माणसाचं पुढचं काम असतं बिझनेसमध्ये असेल का आपल्या लोकांना भेटण्यामध्ये, तर दोन्ही गोष्टी होत नाहीत. म्हणून मी काय केलं, एक स्वतःची टाइम टेबल बनवलं आहे आणि त्यामध्ये मी किती दिवस बिझनेसला देणार आणि किती दिवस समाजकारणाला देणार ते मी ठरवलं आहे. आणि काय की आता मला फार वर्ष झालेत आता व्यवसाय करताना, तर आय कॅन अफोर्ड टू हॅव मॅनेज माय बिझनेस. आणि मला काय, कारण मी तो बिझनेस इन अँड आउट मला माहिती आहे, म्हणून मला कोणीही येड्यात काढू नाही शकत आता. तर तुम्हाला जोपर्यंत तुमचा व्यवसाय माहिती नाही तोपर्यंत तुम्ही दुसरी गोष्ट करायला नाही पाहिजे. तोपर्यंत तुम्ही 100% तुमचा व्यवसाय तुम्ही अंडरस्टँड केलाय आणि जर तुम्हाला 5-6 दिवस पण तुमचा टच नसेल व्यवसायामध्ये पण तुम्हाला गोष्ट माहिती आहे, तुम्ही डायरेक्टली तुमच्या माणसाला जो तुमच्या खाली काम करतो कुठलं पण व्यवसायामध्ये असेल तुम्ही डायरेक्टली पिन पॉईंट करू शकता की त्या माणसाचं कुठं चुकलंय काय त्याच्याकडून राहिलंय, कळलं का. पण तुमच्याबरोबर जे माणसं पण असतात मॅनेजर, ते पण ट्रस्टवर्दी असेल पाहिजे. मोर दॅन इंटेलिजन्स यू शुड लुक ॲट इंटेग्रिटी. दॅट इज द मेन थिंग. म्हणून सोशल काम करताना आय सजेस्ट की यू शुड डू ओनली वन थिंग, इधर बिझनेस और सोशल वर्क. बट वेन यू रीच अ टाइम पिरियड इन युअर लाईफ जिथं तुम्हाला दोन्ही करू शकता, त्यामुळे यू शुड गिव्ह टाइम टू इच थिंग. हे 5 तास 6 तास दिवसात असं करत यू कॅन, बट डू इट वन थिंग ॲट अ टाइम. तर सगळा व्यवसाय स्वतः बघा. जमलं नाही तर अशी लोक ठेवा जी तुमच्यासाठी व्यवसाय बघतील आणि तुम्हाला तिथे त्यांना प्रश्न विचारता आले पाहिजे. ते पण जमलं नाही तर व्यवसाय करूच नका. त्यांचं नेहमी मत होतं की दोन्हीपैकी एक तर स्वतः करा, स्वतः तर नेहमी कराच, त्याशिवाय तुम्हाला काय बघायचं हे कळणार नाही. बट देन तुम्ही त्या प्रोसेसमध्ये गेल्यानंतर तुम्ही स्वतःला पण अपग्रेड केलं पाहिजे, दादा म्हणजे तसं. बिकॉज देन यू हॅव टू गिव्ह युअर टाइम फॉर अदर थिंग्स. We have few questions from our classmates as well. So Simon, मी तुमचं बिझनेस चालू होतं त्यावेळेला पर्सनल लाईफमधून पण यावेळेला असं होतं की बिझनेस चालू करतो पण पर्सनल लाईफला आपण टाइम देऊ शकत considering असं काय असतं की द्या 3 टाईप ऑफ पीपल. आय ऑलवेज टेल मी माझ्या भावाला पण सांगतो आणि त्याची मिसेस पण, त्यांनी पण एक व्यवसाय चालू केला, छोटा व्यवसाय. की एक व्यक्ती असतो की तो एक ठरवून टाईम देतो, म्हणजे सकाळी 9 संध्याकाळी 8, तर मी एवढं तासच काम करणार, ह्या पुढं मग सगळं सोडून देणार. आणि थोडे असे लोक असतात की ज्यांना कधी कधी ज्या टाईममध्ये त्यांना दिले म्हणजे दे वर्क ऑन देअर ओन टाईम. असतं ना, आता गुगलमध्ये तुम्ही ऐकता
गुगलमध्ये एक नवीन कॉन्सेप्ट आहे जिथं यू शुड वर्क ॲट युअर ओन टाईम बट कम्प्लीट द टास्क इन युअर टाईम. असे 2 लोक असतात. आणि तिसरे माझ्यासारखे असतात जे ठरवतात की कधी तुम्हाला करायचं असेल म्हणजे. आणि वेन समटाईम्स दॅट यू डोंट गिव्ह इट अ टाईम ऑल्सो. कधी मी मला वेळ द्यायचा आहे की दिवसातनं की मला वन पर्टिक्युलर टाईमला करायचं आहे, पण आय एम नॉट एबल टू डू इट ॲट दॅट टाईम. बट आय कीप ऑन वर्किंग आफ्टर 8-9 नंतर हे सगळं लोकांना भेटूनही मी जाऊन घरी मी लॅपटॉप उघडून थोडं माझ्या माणसाला फोन करतो आणि त्याला विचारतो काय चाललं. तर बेसिकली काय आहे की यू शुड डिसाईड ऑन हाऊ यू वॉन्ट टू वर्क इन द स्टार्ट. तुमचा व्यवसाय आता तुम्ही चालू करत असशील तर मेन गोष्ट इम्पॉर्टंट काय आहे, तुम्हाला सगळे लोक हे असं करू नाही शकत. सगळ्यांना असे फार प्रॉब्लेम असतात. म्हणून तुम्हाला जर इफ यू वॉन्ट तुमचा बिझनेस म्हणून तुम्हाला पर्सनल लाईफसाठी पण टाईम पाहिजे का तुम्हाला व्यवसायासाठी टाईम पाहिजे, कुठलं तर तुम्हाला स्टार्टिंगमध्ये सॅक्रिफाईस करायला लागतं. कारण काय तुम्ही दोन्ही गोष्टी करू नाही शकत, मी तुम्हाला आधी पण सांगितलं. म्हणून पर्सनल लाईफसाठी तुम्ही वेळ देऊ शकता, पण यू हॅव टू डिसाईड इन लाईफ की तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे. बिझनेस आहे महत्त्वाचा, पर्सनल लाईफ पण आहे महत्त्वाची. कारण एक थिअरी असते की यू शुड नॉट इंटरट्वाईन युअर पर्सनल लाईफ अँड आपण कुठल्या 2 टोकं असतात ना, पण कुठल्याही सेंटरमध्ये आयडियल लाईफ बिझनेस पण चांगला चालला आहे आणि पर्सनल लाईफ पण चांगली चालली आहे. आणि थोडे लोक काय करतात फार एक्स्ट्रीमला जातात. वर्कच दिवस रात्र फक्त कामच करायचं, घरातले आहेत का नाही ह्याचा विचार नाही करायचा, फक्त दिवस रात्र काम करायचं. थोडे लोक काय करतात, थोडे लोक थोडं पर्सनल लाईफला वेळ देतात आणि दे वर्क लेस. और सम पीपल try to give personal life more preference than business life. Then business life gets affected. When you should have a curve jitha you are able to balance each. पण at the end it comes to तुम्हाला कशामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे त्यामध्ये तुम्हाला त्याच्यात जास्ती वेळ द्यायलाच लागणार. Yes. Can we build dynamic business with support of regional language or English communication is required? No, see, I think they're two different things. How I would split it is, as a person, as an individual, English is important. Though I am very proud of my language. मला मराठीचा खूप अभिमान आहे, मला मराठी कल्चरचा खूप अभिमान आहे, कारण तो मला जगाला असायला पाहिजे. मला व्यवसाय करायचा असला तर मला इंग्लिश आलीच पाहिजे, ती मी बोललीच पाहिजे आणि ती तशीच कॅरी केली पाहिजे. तर माय पर्सनल चॉईस अँड माय प्रोफेशनल लाईफ ही डिफरंटच ठेवायला लागणार. जर तुम्ही व्यवसायाच्या बाबतीत पर्टिक्युलरली म्हणला तर आय फील इट इज पॉसिबल, पण इट इज अ लिटल मोर कॉम्प्लिकेटेड. कारण की तुम्ही सेक्टर आणि नंबर ऑफ पीपल लिमिटाईज करताय. आज मी जर एक मराठी पिक्चर बनवला, आता परवाचं एक उदाहरण घ्या, सर सेनापती हंबीरराव हा मूवी आलेला आहे, त्यावरती 15 कोटी रुपये त्यांनी खर्च केला आहे, विच इज द हायेस्ट एव्हर मराठी ग्रॉसिंग पण आहे आणि खर्च पण सगळ्यात जास्त झाला आहे. आता 15 कोटी रुपये हिंदी मूवीला का जास्त वाटत नाही? नॉट बिकॉज दे बेटर. फिल्म मेकिंग हे आर्टिस्टिक आहे, ते पर्सन टू पर्सन चेंज होतं. बट मराठी संख्या किती आहे लोकांची बघणारी, त्यातल्या 15% लोकांनी जरी पिक्चर बघितला तर ती 30, 40, 45 कोटी रुपयेच मिळवणार. जे की इंग्लिश आणि हिंदी बघणारी लोक एवढी आहेत की त्यांना 100 कोटीचा पिक्चर बनवला तरी ते 700 कोटी 800 कोटीपर्यंत जाऊ शकतात. तो इन टर्म्स ऑफ बिझनेस तुम्हाला किती ग्रोथ आहे. आणि जर तुमचा बिझनेस लोकलच असणार तर काही फरक पडत नाही. आज आपल्याकडे कोल्हापूर सांगलीमध्ये सलगर आणि अमृतुल्य चहा सगळ्यात मोठं उदाहरण आहे. त्यांनी टी शॉप नाही नाव दिलेलं, त्यांनी मराठीमध्येच लोगो तयार केला आहे अमृतुल्यचा. कारण की आपल्याकडचं चहा हे आपलीच लोकं पिणार आहेत, कर्नाटकमध्ये नाही पिणार, तमिळनाडूमध्ये नाही पिणार किंवा मुळात आणि कुठं नाही पिणार. सो त्यांनी माझ्याकडच्या दर जिल्ह्यामध्ये बाबा 50वरून मी 100 चहाचे दुकान करू शकतो का, 100वरून 150 करू शकतो का, तिकडच्या मॉलमध्ये मी दुकान टाकू शकतो का, ह्याचा विचार केला आहे. सो इन टर्म्स ऑफ युअर बिझनेस त्याची ग्रोथ जर तुम्ही ॲनलाइज केलं तर आय फील बोथ वेज इज 100% पॉसिबल. What kind of challenges did you face to convert your family business into the big multinational company? नाही, ऑनेस्टली मी अजून काहीच केलं नाही आहे, मी ज्युनियरच आहे. म्हणजे मला डायरेक्टर त्यांनी 6 महिने आधी केला, त्याच्या आधी मी अनएम्प्लॉईड होतो ऑफिशियली फॉर द गव्हर्नमेंट. जॉईन झाल्यापासून तुम्ही काय काय चॅलेंजेस फेस करता? कसं होते, जसं आय ॲड्रेस बिफोर दादा की मीन की वन, व्हॉट आर यू ब्रिंगिंग टू द टेबल.
माझं BBA करत असताना मार्केटिंग मेजर होतं. दो ऑल ऑफ माय बिझनेसेस आर B2Bs. मी एकही B2C बिझनेस करत नाही. मी मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसेसमध्येच आहे ऑल इन ऑल, किंवा गव्हर्मेंट रिलेटेड आहे. तर मला मार्केट करून कस्टमर मिळणार नाही आहेत, पण त्याच्यानं माझ्या कंपनीचं एक रेप्युटेशन तयार होतं. मी ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द कंपनी एक रेप्युटेशन तयार होतो, आणि ऑल इन ऑल तुमचा एक मार्केटिंग प्रेझेन्स तयार होतो. दॅट इज वॉट आय गॉट टू द टेबल. सिमिलरली आय फील की जसं मी मगाशी म्हणलं, माझे 3-4 डिपार्टमेंट हेड जे आहेत फॅमिली ग्रुपमधले, दे आर ऑल 40 years ऑफ वर्क एक्सपिरियन्स. सो आय कॅन नेवर टेक ओव्हर दॅट, बट आय कॅन श्युअरली इंट्रोड्यूस न्यूअर स्टाफ. माझी आत्ता जर तुम्ही मला प्रायोरिटी विचारला तर ती आहे की माझ्या वडिलांपासून माझ्यामध्ये ॲटलिस्ट जो एज ग्रुप आहे त्यांची एक टीम आहे आणि माझी एक टीम तयार व्हायला लागली आहे. त्याच्यामधलं डिफरन्स आपण कसं कमी करू शकू, अँड दॅट मेक्स अ सक्सेसफुल फॅमिली. बिकॉज नाव आय एम द थर्ड ऑर द फोर्थ जनरेशन. आणि आता काय झालं आहे की तुम्ही जर अंडरग्रॅडमध्ये शिकला असला तरी हिंदू फॅमिली सिस्टम आपण फॉलो करायचो, तर एकच माणूस आन्सरेबल असायचा, एकच व्यक्ती डिसिजन्स घ्यायचा. आता तसं राहिलं नाही आहे. दे आर मल्टिपल बॉसेस, मल्टिपल हेड्स अँड मल्टिपल पीपल लुकिंग आफ्टर इट. सो हाऊ डू यू मेक इट कन्व्हिनियंट इज माय टार्गेट. आणि आय लुक ॲट माय कंपनी ऑर माय बिझनेस ग्रुप इन द नेक्स्ट 10 years वेअर आपण आहे त्याच्यात फ्लरिश करू, आणि ॲट द सेम टाईम जी नवीन आम्ही व्हेंचर्स चालू केलेत, ऑटोमोबाईल इंडस्ट्री असो, ऑर्गॅनिक फार्मिंग असो, टू अ सर्टन एक्सटेंट लॉजिस्टिक्स असो, ह्याला आपण कसं सपोर्ट करू शकू, and how can that add on to the company's margin in general? Financially नाही, but in terms of employment, in terms of presence, in terms of something else. तर MNCपेक्षा आय फील अगेन जसं मी त्यांना म्हटलं, मार्केट आणि माझी ग्रोथ हे दोनचं को रिलेशन आहे. सर ते एवढा आता तुम्ही एवढ्या मोठ्या ग्रुपशी बिलॉंग करता, तो त्याचं कधी बर्डन येतं का टू कॅरी फॉरवर्ड दॅट लिगसी? ते दादाने उत्तर जास्त एफिशियंटली दिलं पाहिजे. नाही, आय फील इन माय पर्स्पेक्टिव्ह बर्डन आहे, बट यू हॅव साइंड अप फॉर इट. आज कसं आहे, तुमच्या दर पोझिशनिंगला प्रोज अँड कॉन्स आहेत. आय ऑलवेज से इफ यू आर बॉर्न विथ अ नेम, मे बी युअर स्टार्ट लाईन इज अहेड ऑफ एव्हरीबडी एल्स, बट यू आर रनिंग अ डिफरंट रेस ऑल टुगेदर. आपण कम्पेअर करताना फक्त आपल्याला जे चांगलं वाटते तेच कम्पेअर करतो, पण आपण नुकसान कम्पेअर करतच नाही. बर्डन असताना ग्रोथ इंटेन्सिव्ह बर्डन जास्त असतो. आय डोंट हॅव टू आउट परफॉर्म एनीबडी. मला प्रूव्ह करायची गरज नाही आहे, बट ॲट द सेम टाईम आय हॅव टू हॅव इट ॲट द बॅक ऑफ माय माइंड की मला तेवढं केपेबल व्हायला लागणार आहे. अँड इन टर्म्स ऑफ केपेबिलिटी आय फील इट्स अ लॉंग प्रोसेस. नाव आय हॅव जस्ट स्टार्टेड. आता मला 2 वर्ष झालेत. मी म्हणतो की मला 10 वर्ष केपेबल व्हायला लागतील, वेअर मी पप्पांना किंवा मम्मांना सांगू शकतो की आता तुम्ही हे विसरून जावा, यू टेक केअर ऑफ समथिंग एल्स ऑल टुगेदर. आता कसं आहे, त्यांचा गायडन्स, त्यांचं ओव्हरलुकिंग अजूनही टू अ सर्टन एक्सटेंट आहे, बिकॉज त्यांनी जेव्हा चालू केलं त्यांनी एक आयडिओलॉजी तिथे इम्प्लिमेंट केलेली आहे. सो आय हॅव टू बी अ पार्ट ऑफ इट. आणि एका लिमिटनंतर गोष्टी आपण रश करू शकत नाही, त्याला तेवढा टाईम फ्रेम दिलाच पाहिजे. प्लस त्यात कोविड, मार्केट रिसेशन्स, बाकी सगळं चालू आहे. सो इट्स नॉट रिअली अ गुडी टाईम टू बी इन बिझनेस. So my question is for you. Who is your inspiration in business and why? तुमच्यासाठी नाही, दोघांसाठी आहे. दोघांसाठी आहे. तुम्ही बोला. दोघांसाठी in business specifically, the way I operate, again, it doesn't have to be applicable to everybody. I have 3 types of inspirations, and that change from time to time. Number 1, एक international target ठेवा of the kind of group or the kind of person you want to become. माझ्यासाठी I think nothing beats Tata. The amount of ideologies, and there can only be one Tata, I feel. मी नेहमी ज्येष्ठत म्हणतो they're God's gifted in terms of how they've run their industries. But ethical conduct, values, in terms of how every employee that is with Tata feels the privilege to be a part of Tata Group. Then you should have a local inspiration. In the sense, local म्हणजे जो तुमच्या रोज डोळ्यासमोर आहे की बाबा ह्या व्यक्तीसारखं मला व्हायचं आहे, की ह्या व्यक्तीचे, अँड इट नॉट नेसेसरिली हॅज टू बी अ फॅमिली मेंबर. आता माझे वडील माझेच आहेत, ते घरीच आहेत, त्यांच्याकडून इन्स्पिरेशन मला मिळतेच. तर ते सोडून मला लोकली कोण इन्स्पिरेशन देते, किंवा माझ्या आता कोल्हापूरमध्ये माझं टार्गेट कोण असू शकतं, मी कुणाकडे बघू शकतो रोज, मला त्यांच्याकडनं तो एक आउटपुट मिळू शकतो. अँड नंबर 3 शुड बी युअर फ्युचर युअर सेल्फ. इफ यू प्रोजेक्टिंग युअर सेल्फ टू बी
अ पर्सन बिझनेसमध्ये एस्पेशली, तर मी 10 वर्षानंतर कुणासारखं व्हायचा विचार करतोय आणि तो 10 वर्षानंतर त्यासाठी सुटेबल आहे का, ह्याचा आपण विचार केला पाहिजे. त्या हिशोबानं त्यांचे हॅबिट्स घेतले पाहिजेत. इन्स्पिरेशन हे नेहमी फायनान्शियल ठेवू नका, हॅबिट्सचे ठेवा. आपण त्यांच्याकडनं काय सवयी घेतो, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचे बिझनेस मॉडेल्स. बिकॉज काय द वे दे रन द बिझनेस वी माईट नॉट पॉसिबलच नसणार आहे आफ्टर दॅट मेनी इयर्स. सो आय थिंक हे असे व्हॅरिड असले यू कॅन मेक अ क्लब ऑफ इट की एव्हरी मंथ दे समथिंग टू लुक अप टू इन अ लिटल बिट वे. तिथं त्यांचं त्यांच्यासाठी होतं माझ्या बोथ ऑफ यू म्हणले, बोथ ऑफ यू काय टू यू बोथ ऑफ यू म्हणले. माझं काय मी जनरली वेन वी टॉक अबाउट बिझनेस I started reading a lot of books. So then because me sideला I invest into stock markets also. I have a good understanding. So I have learned a lot of business. So the person I look up to mainly in business is Warren Buffett. But now I'll tell you why. So I started reading his books. I went त्यांच्या documentaries मी फार बघितल्या. So when investing बद्दल बोलतो, it is all about psychology. And business is also all about psychology. तर सायकॉलॉजीमध्ये काय असतं बिझनेसमध्ये, आता 10 लोक इन्व्हेस्ट करतायत, तर 10 लोकांपैकी जेव्हा मार्केट वरती चालले तेव्हा अजून त्यांच्याबरोबर 10 लोक विकत घेतील, कळलं का. बट जेव्हा खाली चालले मार्केट तेव्हा ऑटोमॅटिकली 10 का 20 जण सगळेच विकायला बघतील पहिल्यांदा. तर इट इज बेसिकली ऑन सायकॉलॉजी दॅट बिझनेस इज ऑल्सो रन. आता ही सेज काय की यू शुड लुक ॲट बेसिकली ध्रुवदादांनी काय बोललं की ऑन टर्म्स ऑफ मॅनेजमेंट. मी आत्ता पण म्हणलेलं इंटेग्रिटीवरती बघा. ऑलवेज वेन यू आर डुईंग बिझनेस विथ समवन इट शुड बी विन विन सिच्युएशन. म्हणजे ज्या माणसाबरोबर तुम्ही निगोशिएट करताय, असं नाही की आपण त्या माणसाला येड्यात काढायचं व्यवसायातनं, असं नसतं. यू शुड लुक ॲट ही इज टॉट मी अबाउट हाऊ टू बी विन विन. म्हणजे त्या माणसाला पण आनंद व्हायला पाहिजे तुमच्याबरोबर व्यवसाय करायला. आणि जेव्हा त्या माणसाला पुढच्या माणसाला आनंद होतो तेव्हा तो परत तुमच्याकडं व्यवसाय करायला येईल. म्हणून थिंग्स दॅट ही हॅज टॉट. सो बेसिकली यू हॅव टू लुक ॲट इंटेग्रिटी. ही टीचेस यू अबाउट इंटेग्रिटी, ही टीचेस यू अबाउट सायकॉलॉजी. मग व्यवसायामध्ये जर लॉंग रनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला व्हॉट ऑल तुमचा विचार कसे असायला पाहिजे, तुम्हाला कशाचा फोकस असायला पाहिजे, की सायकॉलॉजी वाईज यू शुड टॉक अबाउट हॅव्हिंग. आता तुमचे एम्प्लॉईज पण असतात. एम्प्लॉईज मेन तुमचे बिझनेस चालवणारे असतात. तर तुम्ही सगळ्या एम्प्लॉईजना दाबून त्यांना कमी पगार देणं, त्यांना त्यांच्याशी प्रॉपर बोलणार नाही, तुम्ही त्यांच्याशी सगळं काम करून घेणार, ओव्हरटाईम पण देणार नाही, हे काय मेंटॅलिटी तिकडंच बिघडते. म्हणून टेकिंग केअर ऑफ एम्प्लॉईज, हॅव्हिंग इंटेग्रिटी इन युअर बिझनेस. टाटाज त्यांचं नाव कशासाठी आहे सगळ्यात जास्त, बिकॉज ते त्यांचे कुठलाही माणूस ज्यांच्याबरोबर ते व्यवसाय करतात त्याला कधीही पेमेंट्स ऑन टाईम असतात. रिलायन्सला बरोबर करायला भितात लोक, अगदी बरोबर. असं इट इज ट्रू रियालिटी ऑफ द रियालिटी. पण टाटा बरोबर पहिले करतील असे मोठे कंपनी. म्हणून बिझनेसमध्ये कधी काय करताना इंटेग्रिटी आणि तुमचं जे पैसे, म्हणजे तुम्ही कधीही दुसऱ्याला फसवायचं नाही. जे तोंडावरती आहे त्याला आधीच बोलून टाकायचं. आणि मी आता पण काय माझा प्रॉब्लेम काय, मी डायरेक्टली लोकांना तोंडावरती बोलतो. आणि काय कारण माझं काय बिलीफ आहे की बिझनेसमध्ये की त्याला माहिती पाहिजे तो कशामध्ये पडणार आहे. मग नंतर बोलायचं नाही का अरे तुम्ही 100 सांगितलेले आता तुम्ही 90च देत आहे. मी त्याला आधीपासून सांगणार की हे माझं पीक आहे, 90लाच मी हे काम करू शकतो, तुम्हाला करायचं तर करा, नाहीतर आपण नाही करणार. हे रिलेशनशिप बिल्ड करणं, हे सगळ्या गोष्टी एक चांगला व्यवसाय फॉर्म करतात. म्हणून माझा जो मी गायडन्स ज्यांच्याकडून घेतो, आणि तुम्हाला जर स्वतःही इंटरेस्ट असेल तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये ज्यांना त्यांचा फक्त तुम्ही ते पुस्तक द वॉरेन बफेट वे एक पुस्तक वाचलं ना, मला आधी वाटायचं की इट इज अबाउट मॅथ अँड हे ते, बट
it is more about psychology and what you should look at in a business. ते पुस्तक शिकवतं आणि जर तुम्ही त्यांचे डॉक्युमेंटरीज पण बघितले ना, तुम्हाला ते बघूनही तुम्हाला त्यातून अनेक अशा गोष्टी कळतील की एक स्वतःच्या बिझनेसमध्ये काय असेल पाहिजे. One more question and we'll go for rapid fire. So my question is both of you. What would you like to suggest the new startup entrepreneurs like us? आता मी माझा आधी काय बिलीफ होतं आधी की मी माझे 2-3 बिझनेस चालू केले. मी काय विचार करायचो की मला काय करायचं आहे. बेसिकली व्हॉट ही सेड की व्हॉट दादा सेड की पॅशन कॅनॉट बी वर्क. बरोबर का? म्हणजे तुम्हाला पॅशन नाही की तुम्हाला यू वॉन्ट टू डू समथिंग लाईक टी शर्ट्स. आता माझं पॅशन, मला वाटलं की माझं टी शर्ट बनवून मी एक जॉनी कपकेक्स नावाची एक कंपनी आहे बॉस्टनमधली. ते अशी युनिक टी शर्ट बनवतात आणि त्यांचं कसं टी शर्ट असतात. मला वाटलं की आपण पण ते करू शकतो. मला आय गॉट फॅसिनेटेड. सो आय स्टार्ट थिंकिंग दॅट इज माय पॅशन. कळलं का? पॅशन कॅन कीप ऑन चेंजिंग. पण काय असतं, वेन यू आर स्टार्टिंग अ बिझनेस यू शुड स्टार्ट फर्स्ट थिंक की आता माझ्या पुढं 30-35 मुलं बसतात. मला कशामध्ये बिझनेस चालू करायचा आहे. समजा एज्युकेशन एक्झाम्पल देतो. अरे एज्युकेशनमध्ये ह्या 30 लोकांना काय पाहिजे. कळलं का? या 30 लोकांचे प्रॉब्लेम काय आहेत. या 30 लोकांचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह कसा करू शकतो. हा प्रॉब्लेम तुम्ही सगळ्यांना जास्ती लोकांना इंटरव्ह्यू करायचा आणि त्यामधला हा प्रॉब्लेम फक्त शोधा. आणि जर हा प्रॉब्लेम तुम्हाला, हा एकच प्रॉब्लेम तुम्हाला भेटेल आणि त्यासाठी तुमच्या हातात सोल्युशन येईल ना. आता मी काय म्हणतो, आपण 100 लोक, आता काय मुलं काय करतात, मी कायम एक मुलाला सांगतो जो सिव्हिल इंजिनिअरिंग करतो, तुम्ही काय करणार पुढे. ते म्हणतात की मी कॉन्ट्रॅक्टिंग करणार. स्पष्ट आहे, इट इज अ फॅक्ट. आय सेड कॉन्ट्रॅक्टिंग करून तुम्ही काय करणार मला सांगा. नाही मी ते आपण गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट घेणार हे ते. मी बोललो पण दुसरे पण 99 लोक तेच करतात ना. आणि आता यू विल हॅव टू फिल टेंडर. तर तुम्ही किती खाली भरणार. कळलं का? व्हॉट डू यू हॅव युनिक. तुमच्याकडे काय असं वेगळी गोष्ट आहे जे तुम्ही त्या 100 लोकांपासून यू विल बिकम द 101% टू हॅव अ समथिंग डिफरंट देन पहिले 100 लोक दॅट यू कॅन सॉल्व्ह दॅट इश्यू. म्हणून बिझनेस करताना, हा बिझनेसचा पुढे जाऊन विचार करताना स्टार्टअप्सचा नवीन मुलांनी विचार करायला पाहिजे की तो एक प्रॉब्लेम काय आहे. आणि तो एक प्रॉब्लेममधून यू शुड ट्राय टू, आधी डायरेक्टली प्रॉब्लेम आहे आणि हा सोल्युशन आहे हे 100% ते पण गॅरंटीड नसतं. तुम्ही मला येशील 5 वर्षानंतर माझ्याकडे आणि बोलशील सोल्युशन ओळखलं. हे छोट्या आणि काय असं गुंतवणूक लवकर करायला बघतात लोक. म्हणजे मला पण तो प्रॉब्लेम मी ॲक्च्युली गुंतवणूक करायला पाहिजे होती 50,000 रुपयाची, पण मी माझ्या वडिलांकडून घेतले 5 लाख रुपये. कळलं का? नाही ते काय झालं तर मला त्यावेळी कळलं नाही. पण आता गुंतवणूक करताना पण तुम्ही ट्रायल करा. हा प्रॉब्लेम आहे ना त्याच्यावरती सोल्युशनवरती ट्रायल मारा. म्हणजे काय कमीत कमीत पैसे तुमचे जातील. असेच मोठ्या कंपनीज आहेत. आता तुम्ही साध्या हार्वर्ड एक हे असतं वाय कॉम्बिनेटर, एक ऑनलाईन तुम्हाला हे दिसतील ना. वाय कॉम्बिनेटरवरती असे लोक येतात जे म्हणतात की आधी एक छोटा हे होतं, काय बोलतात, एक छोटा पिझ्झा डिलिव्हरी स्टोर होता. ते पिझ्झाच वेगळ्या टाईपचे बनवायचे. त्यांना माहिती नव्हतं की ऑनलाईन हे सेल होऊ शकते का. मग डिलिव्हरी हे स्विगी होतं ना, स्विगीच्या आधी अशा कंपन्या अमेरिकामध्ये ऑलरेडी होत्या. तर त्या माणसाने काय बोललं की हे असं लोक प्रिफर करतील का, जर मी ह्या माणसाकडे गेलो आणि त्याला मी सांगितलं की तुझं मी डिलिव्हरी करून देतो आणि त्याच्यावरती मी $2 घेतो, चालतील का. त्या माणसाने असे पेपर पॅम्पलेट्स घेतले आणि सगळीकडे चिपकवले युनिव्हर्सिटीमध्ये आणि त्या डॉर्मपासून त्यांनी चालू केलं $50 म्हणजे गाडीचं तेल आणि प्रिंटेड मटेरियलचे $30 आणि सगळे छापले. आणि तो तिथं एका पिझ्झावाल्याबरोबर त्यांनी टायअप केलं आणि त्याला माहिती होतं तो पिझ्झावाला सगळ्यात जास्ती तिथं सगळे ते मित्र जातात पिझ्झा खायला तिकडं.
त्यांनी त्या पिझ्झावाल्याला पकडून त्याला सांगितलं तुझ्या प्रत्येक डिलिव्हरीवरती मी $2 घेतो. मग त्याला लगेच फोन यायला लागले त्या नंबरवरती आणि त्याच दिवशी त्यांनी ते $50चे $500 बनवले महिन्यात. असं त्यांनी एक्झाम्पल. म्हणून काय असतं की तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून गुंतवायला पाहिजेत हे कंपल्सरी नाही आहे. कमीत कमीत तुम्ही ट्रायल करायला पाहिजे. त्या जे व्यवसाय करणार आहे त्याला ट्रायल करा. कधी कधी तुम्हाला जो सोल्युशन वाटतो ना तो सोल्युशन नसणार आणि त्यासाठी छोट्या छोट्या ह्याच्यातून बिल्ड युअर बिझनेस विथ ऑल दीज पॉईंट्स. हे सगळं विचार करून तुम्ही तुमचा बिझनेस बिल्ड करा. माझं ॲडिशन असेल म्हणजे जिथं दादांनी सोडलं तिथनंच मी उचलीन की एक OS बिल्ड करण्यात तुमचं टार्गेट पाहिजे. ऑपरेटिंग सिस्टम कसं आहे, तुमचा स्टार्टअप जो आहे तो ग्राउंड ब्रेकिंग असेल हे इम्पॉर्टंट नाही आहे, ते एक ऑपरेटिंग सिस्टम वेगळं आहे ते इम्पॉर्टंट आहे. आज टॅक्सी डिलिव्हर करणारे ह्याच्या आधी पण मुंबईत बरेच कंपनीज होत्या, पण ओला उबरलाच का जमलं? इंटरफेस होता, ॲप होता, कन्व्हिनियन्स होता, पेमेंट सिस्टम होतं किंवा आणि काहीतरी असतील. म्हणजे एखादी माणूस असा पण म्हणू शकतो की ओला उबरसारखं मला कशाला, मी 100 टॅक्सी विकत घेतो आणि मी चालवतो. इन्व्हेस्टमेंटच होणार आहे बट रिपेमेंट पण त्याच, तो ॲसेट जनरेशनच आहे एकाप्रमाणे. पण ते का नाही चाललं? बिकॉज काय झालं, ते ओव्हरहेड्स वाढत गेले, तसे अडचणी त्या लोकांना येत गेल्या. सो सिमिलरली आय फील तुम्ही दर गोष्ट पहिल्यांदा स्टार्टअपमध्ये एखाद वर्ष तरी, मी खूप जणांना भेटतोय जे मला सांगतात की मला हे करायचं आहे आणि मला माहीत असते त्यांना ती कंपनी 4 वर्षात विकायची आहे, विच इज नॉट रॉंग बट दॅट इज अ डिफरंट मॉडेल. जर तुम्ही एक ऑन्टरप्रेनर म्हणून स्टार्टअप करणार आहे तर यू शुड वर्क 10 to 12 hours पर डे आणि एक OS तुम्ही तयार करा की माझ्याकडनं डिलिव्हरी कशी होणार, माझ्याकडनं इनपुट कसा येणार, माझी वेबसाईट कशी दिसली पाहिजे. आणि मग त्याच्या हेडवरती तुम्हाला एक एम्प्लॉईज नंतर अपॉइंट करायला लागतील किंवा एक HODs अपॉइंट करायला लागतील. सो युअर कंपनी इज युअर बेबी. तुम्ही त्याला जसं ग्रूम करणार त्याच्याप्रमाणे ती तयार होणार. त्या ग्रूमिंगमध्ये कुठं चुकलं तर अ ग्रेट आयडिया कॅन ऑल्सो बी अ फेल्ड बिझनेस अँड अ व्हेरी ॲव्हरेज आयडिया कॅन बी अ व्हेरी गुड बिझनेस. सो इट इज इम्पॉर्टंट की तुम्ही मार्केट स्टडी हे तर सगळं आलंच, ते टेक्निकल गोष्टी आहेत, पण मी पर्सनली त्यात काय देतोय तर माझी आयडिओलॉजी देतोय बिकॉज ते माझ्या डोक्यात आले आणि मग त्याला त्याच्यापर्यंत बिल्ड करत राहा. My question is, how can you guarantee to our parents to be successful businessmen? यू कॅन नॉट. म्हणजे वन वर्ड आन्सर देतो, यू कॅन नॉट. कसं आहे, असं बोलू पण नका. आय गिव्ह यू एन एक्सप्लेनेशन टू इट. आता दादांनी जसं टी शर्टचं सांगितलं, मी कॉलेजमध्ये असताना माझा फूडचा काही घेणं देणं नाही, बट बिकॉज आय वॉज अ स्पोर्ट्स पर्सन, मला हेल्दी खायला खूप आवडायचं. अँड आय हॅज टू स्टे इन कल्याणी नगर इन पुणे, जिथं बाबा स्टुडंट्स क्राऊड विमाननगरमध्ये खूप होता, माझं कॉलेजही तिथं होता. तर मी ॲव्हरेज काढला एक दिवशी बसून की 6 कॉलेजेसमध्ये 300 मुलं, किती कॉलेजेस झाले, 5% लोकांनी जरी माझं विकत घेतलं तरी माझी इन्व्हेस्टमेंट निघून जाते. तर मी माझ्या फ्लॅटच्या किचनमधनं हेल्दी फूड डिलिव्हरी चालू केलं. मी स्वतः डिलिव्हरी केले, मी स्वतः बनवले. फक्त आम्ही एक शेफ ऑनबोर्ड घेतला ज्याने आमची मील्स डिझाईन केलेले, सो स्मूदीज आणि हे. पण काय व्हायला लागलं, एका लिमिटनंतर ते आम्हालाच खायला आवडायचं आणि आम्हीच 4 जण बसून खायचो. माय फ्रेंड्स वर पेईंग फॉर इट बट इट वॉज नॉट अ बिझनेस. 6 महिने चाललं, त्याच्यानंतर आम्ही एक्सपॅन्शनचा विचार केला. खूप काय आमचा लॉस झाला नाही, म्हणजे इन टर्म्स ऑफ लॉस मे बी वी लॉस 20-25% जे काय आम्ही प्रोक्युअरमेंट केलेलं, मशिनरी होते, बोर्ड्स होते, स्टाफ होतं आणि पेमेंट जे काय गेला. बट इट वर्कड ॲट पार, म्हणजे आम्ही प्रॉफिट पण नाही मिळवला आणि हे पण नाही. जेव्हा आम्ही त्याचं किचन करायचा विचार केला आणि आम्हाला डिलिव्हरी करायचं आहे, देन आय अंडरस्टूड की हे आपल्याला पटणारा बिझनेस मॉडेल नाही आहे. वाय इज बिकॉज आय फेल्ट की त्याचं जे प्लॅनिंग आहे, जे माझं कस्टमाइज मील प्लॅन होती, मी एक ऑर्डर बनवून द्यायचो. मला जर आज 50 ऑर्डर्स द्यायला लागले तर मला ते प्री मेक करायला पाहिजे. क्वालिटी ड्रॉप होणार असं नाही, पण मी जे करत होतो आणि मला जे करायचं त्यात खूप गॅप होतं आणि माझं तिथं फोरकास्टिंग चुकलेलं की आज 500 मुलांना सप्लाय करायसाठी माझ्याकडं ते आउटपुट नाही आहे. मी कॉस्ट कमी ठेवू शकतो आहे, मी प्रॉफिट कमी ठेवू शकतो आहे, बट बिझनेस सस्टेनेबल नाही आहे. सो कमिंग बॅक टू वॉट यू आस्क्ड इज, त्यावेळी पण मी माझ्या वडिलांकडनं पैसे घेऊन ते चालू केलेलं. ठीक आहे, मी जास्त घेतले नव्हते, थोडे मी माझे टाकले, थोडे त्यांच्याकडनं घेतले. द रिझन ही डिड नॉट से एनिथिंग, आणि आता मे बी 3 वर्षानंतर मी तुम्हाला सांगू शकतो, इज त्यांना त्यावेळी माहीत होतं की करू दे, काहीतरी एक्सपिरियन्स येणार त्यातनं. सो गॅरंटिंग सक्सेसपेक्षा तुमचे एफर्ट्स जस्ट महत्त्वाचे आहेत. आयडियाज एखादी रॉंग होईल,
पहिलाच सक्सेसफुल पण होईल, नंतर 4 रॉंग होऊ शकतात. इट वर्क्स बोथ वेज. बट मॉम अँड डॅडना किंवा घरातल्यांना कन्व्हिन्स करताना मी बरोबर आहे, मी कष्ट करावं लागलो आहे आणि मी याच्यातनं चांगला माणूस होणार आहे, हे तुम्ही प्रेझेंट करा. बिझनेस प्रेझेंट करायचा असतं तर आय फील की दे कॅन ऑल्सो डू इट बेटर दॅन वी कॅन. सो आपल्या एज ग्रुपला दॅट इज मोर इम्पॉर्टंट टू कन्व्हिन्स दॅट यू आर डुईंग इट अँड यू फील कॉन्फिडंट अबाउट इट. आणि मग त्यांना तुम्ही ते कॉन्फिडन्स सांगा की तुम्ही मला काय पण प्रश्न विचारा, मी त्याचे उत्तर द्यायला तयार आहे. सो 90% तुमचं सक्सेस रेट पाहिजे त्यांच्यासमोर बसताना. मार्केटमध्ये 50% असला चालतो, तो सस्टेन होऊ शकतो, पण त्यांच्यासमोर तो 90% पाहिजे की मी प्रश्नाचे उत्तर देतो, मला हे करायचं आहे. आणि गिव्ह देम अ टाईम लाईन की मी स्वतःला पण आणि तुम्हाला पण हे 1 वर्षात झालं तर ठीक, नाही तर मी आय मूव्ह ऑन फ्रॉम दिस. बिकॉज ऑल दे वॉन्ट इज युअर सस्टेनेबिलिटी आणि तुमचं स्टेबिलिटी. सो यू हॅव टू प्रॉमिस देम दॅट तुम्ही अनस्टेबल होणार नाही अँड यू वर्क थ्रू इट. मला अजून एक ॲड करायचं आहे की तुम्ही काय म्हटलं की तुम्हाला जो सक्सेसफुल व्हायचं आहे. आता मी काय म्हणतो लोकांना, आता आपण डायरेक्टली मुलं ऑन्टरप्रिनरच्या हे आता मी पण ऑन्टरप्रिनरशिपच केलं वॉरिकपासून. मला पण वाटायचं की आपण व्यवसाय करू शकतो. आणि आता माझ्या भावांनी पण काय केलं, त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून अकाउंटिंग अँड फायनान्स केलं. पण त्यांनी माझ्यापेक्षा वेगळी बाजू माहिती त्याचा वेगळं एक उद्देश होता. का त्यांनी ठरवलं की मी आधी काम करणार. कळलं का, मी आधी बिझनेसचा विचार करायला गेलो. तर त्यांनी ठरवलं की तो एक्सपिरियन्स घेणार. आता काय असतं, आताच्या मुलांना आता फार ऑपॉर्च्युनिटीज असतात मुंबईमध्ये. अनेक एवढेच नवीन नवीन स्टार्टअप्स येत आहेत दर दिवशी की जर तुम्हाला समजा आता दादांनी सांगितलं तुम्हाला हे या फूड डिलिव्हरीच्या ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जाऊन तिथं फ्रीमध्ये जर तुम्हाला हा व्यवसाय चालू करायचा आहे ना आणि तुम्हाला जास्ती सक्सेस पाहिजे आणि कमी रिस्क तुम्हाला घ्यायची आहे, तर आधी तुम्ही तो व्यवसाय समजणार कसं, तुम्ही जाऊन तिथे इंटर्नशिप करा आणि स्वतःचे पैसे घालवण्यापेक्षा आधी दुसऱ्याचे पैसे घालवा. काय इट इज अ फॅक्ट. काय जर तुम्ही तिथे शिकायला गेला, आता लोक का म्हणतात, आता मी तुम्हाला उदाहरण देतो, जे पण लोक अमेरिकेला शिकायला जातात त्यांना MBA साठी 2 वर्षाचा विजा असतो, 2 वर्षाचा कोर्स असतो, पण त्यांना 5 वर्षाचा विजा देतो. का? कारण तिथं त्यांना कामासाठी आणि दे आर दी ऑपॉर्च्युनिटी टू गो अँड वर्क देअर. कळलं का? मीन्स इट्स नॉट कंपल्सरी यू वर्क ऑल्सो, यू विल गेट अ जॉब बिकॉज यू हॅव 5 year विजा, बट टिल यू ट्राय आणि तुम्हाला तोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स भेटत नाही त्या ह्याच्यामध्ये फील्डमध्ये. यू शुड ऑलवेज ट्राय. तिथं स्टार्टअप्समध्ये जॉब घेण्याचा प्रयत्न करा. मोठी आपण काय डायरेक्टली ॲक्सेंचर हे बॉस्टन कन्सल्टन्सी ग्रुप, माझे पण तसं मी पण अप्लाय केले स्टार्टिंगमध्ये. कळलं का? मी रतन टाटा साहेब इथं आलेले ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो माहिती आहे, आणि त्यांची एक झाली. मी त्यांना विचारलं की आपण काय करायला पाहिजे. ही टोल्ड मी स्ट्रेट की गो अँड वर्क इन अ स्टार्टअप. ते मला त्यावेळी कळलं नाही, पण आता कळतंय, कारण इट इज बेसिकली व्हॉट इज न्यू अँड ट्रेंडिंग. And all my friends who have become successful right now, I can tell you all have worked in startups. आणि इट इज इम्पॉर्टंट टू बी ऑन द ग्राउंड. आणि कसं आहे, आपल्याकडे खूप मिसलीड केलं जातं की ग्राउंड म्हणजे काय वाटेल ते काम करायचं. तसं नसतं. तुम्हाला जे फायद्याचं आहे ते. आता मी आज इंडस्ट्रीच्या जागी कन्स्ट्रक्शन डिव्हिजन डे टू डे बघतोय. मला इंटरेस्ट आहे ते वेगळ्या गोष्ट आहे. पण मी 2018लाच कॉलेजमध्ये असताना 2 महिने एका छोट्याशा बिल्डिंग साईटवरती इंटर्नशिप केलेली, कोल्हापूरमध्येच केलेली, आणि पॅरलली रेसिंग पण चालू होतं. पण मी काय केली की तिथं जाऊन मला कळालं की बाबा ठीक आहे, तिथे 1 इंजिनियर आहे, माझ्याकडे 10 असतील, तिथे 1 अकाउंटंट आहे, माझ्याकडे 5 असतील, बट हेच ॲम्प्लिफाय होणार. सो त्याच्या 1.5 वर्षानंतर जेव्हा कॉलेज संपून मी आलो आणि आय जॉईंड, मला बिलकुल ते इंटिमिडेटिंग वाटलं नाही, बिकॉज आय हॅड सीन दॅट ॲटमॉस्फिअर. आणि इथं तर आय वॉज ऑन अ बेटर स्पॉट. मला तिथं मला कोण सांगणार नव्हते किती पैसे मिळवले आणि पर फ्लॅट किती कमवले होते, अंदाजच होता. पण कळालं की रेरा नावाचं बाबा काहीतरी लॉ आहे, त्याला ॲप्लिकेबल केला जातो डे टू डे. म्हणजे आज बसल्या बसल्या तो अकाउंटंट बाबा जेवत नाही, का जेवत नाही, त्याच्याकडनं काहीतरी चूक झाली म्हणून तो जेवत नाही. हे एक्सपिरियन्सेस तिथं बसून त्या डेस्कवरती मला आले, आणि हे थिरॉटिकली येऊ शकत नाहीत, ते तिथंच येऊ शकतात. आणि त्याच्यावरती मग बिल्ड करत इव्हेंच्युअली यू गेट टू वेअर यू वॉन्ट टू गो. Sir, let's start with rapid fire questions. Sir, Pratik Dada, we'll start with you. Apart from volleyball and football, which of the following sports you would like to play? Hide and seek and library.
I didn't see. In which sector you would like to work in? Education, agriculture, or food? Agriculture. Best time to work, late night or early morning? Late night. Our ideal Pratik Dada should be Pratik Dada as businessman or Pratik Dada as a politician? In between. Describe yourself in one word. Underrated. जोक है हाँ, कैसे ये पार्टी लगा. After Kedarnath, which is your next relaxing holiday? Goa, Mumbai, London, New York. By Mumbai. But Mumbai relaxing well. I am mostly on holiday there. I work also, but I tend to take them. But दूसरे काय ऑप्शन होते? Goa, Mumbai, London, New York. I think Goa is a good idea. Inclination to person. Which was your favorite subject in school? Maths, English, geography. It's a geography. Geography. Which thing would you like to eat most? Akka Musur, Puran Poi, or Tamda Pandra? Akka Masoor. Tamda? Tamra Pandra. Yes, sir. So continue with Dhruv Dada. But the hamper and he असं काय नाही. What are we fighting for? अच्छा, okay. Please. Which smell you like the most? Cement or engine oil? Engine oil. Textile, automobile construction, what's next? What's next? Automobile. Construction is ongoing, so automobile. List in sequence as per your favorite ones. Go-karting, Formula 1 or motorbike racing? Number 1 would be go-karting. Number 2, Formula 1. Number 3, motorbike. What will you prefer? Mohite groups on top of the stock market or you as a champion of Formula 1? Mohite group on top of the stock market, for sure. Which will be the next car you will purchase? Tesla EV, Tata EV or Mahindra EV? Tata EV, for now. Describe yourself in one word. Ambitious, I think, just to sum it up. Other than Ratan Tata, who is your favorite idol? My favorite idol, other than Ratan Tata? Yes. That's a difficult one. I don't know, माझं असं म्हणजे फ्रँकली मी नाही एक पर्टिक्युलर लाइकिंग नसते. आता एक असेल नंतर आणि कोण असेल. इट्स व्हॉट आय गेट इन्फ्लुएन्स टू ॲट दॅट पर्टिक्युलर मुवमेंट. Which place you like the most? Kolhapur or racing track? Racing track in Kolhapur. Which thing will you like to eat most? Puran Poi, Tamda Pandra or Thalipit? Thalipit. What footwear will you prefer? Kolhapuri chappal or Puma shoes? Kolhapurच्या. Highest speed you have driven till now? Highest speed we have touched is दिल्लीला बुधला जी आमची रेस होती. ॲक्च्युली आमची रेसिंग कार्सचं टॉप स्पीड तेवढं नसतं. इट्स द मिनिमम स्पीड जे हाय असतं युजली. दॅट इज वॉट मेक्स इट फास्ट. बट आम्ही ऑडीसाठी एक इव्हेंट केला त्यावेळी वी डिड अराउंड 290 kilometers दॅट टाइम. आय डिड 290. ऑब्वियसली पीपल हॅव डन मोर. बट 290, 292 was the record. Fastest person in this room. Now student will like to introduce about their startup. Some questions. Anyone from students? Sir, my question is for you. What do you think about sport entrepreneurs and what your insights for development in sport entrepreneurship in rural areas? I think frankly, because Dada is already part of an association, he knows the ecosystem more than I do. I'm only an athlete and I can only speak for my sport as a whole. But मला असं वाटतं की that is a very big market. Sports in general. आपल्याकडे स्पोर्ट्समॅन हा आजही ग्रामीण भागातनं येतो आणि तोच सक्सेसफुल होतो बिकॉज ही कम्स रिगार्डलेस ऑफ ऑल द ॲडव्हर्सिटीज दॅट ही हॅज. वॉट वी नीड टू डू इज क्रिएट द राईट प्लॅटफॉर्म.
आणि प्लॅटफॉर्म म्हणजे मी फक्त म्हणत नाही की फॅसिलिटीज पाहिजेत आणि स्पॉन्सरशिप पाहिजे आणि हे तर आहेच, दिस गोज हँड इन हँड. पण आज आपल्या स्पोर्ट्समॅनना बेसिक मार्केटिंग नॉलेज, सोशल मीडिया युसेज, कोड ऑफ कंडक्ट आणि सगळ्यात इम्पॉर्टंट माझं राहील की फायनान्शियल टीचिंग. मी बघतोय की एखादी अचीवमेंट नंतर एक गाडी घेणं, एक स्टेटस सिम्बॉल करणं हॅज बिकम एक कल्चर झालं आपल्या कंट्रीमध्ये. वेर ॲज योर टार्गेट शुड बी वॉट नेक्स्ट अँड वॉट कॅन आय अचीव. बिकॉज काय होते, टू समिट अप, एक स्पोर्ट्समॅनचं पीक 10 वर्ष असतो मॅक्स, त्याच्यापेक्षा जास्त त्याच्या पीकवरती कधीच असू शकत नाही. मग त्या 10 वर्षानंतर तुमच्याकडे दाखवायला खूप वर्ष आहेत, तुम्ही काय कमवलं आहे आणि किती पुढे गेला आहे. डेव्हिड बेकहमचं एक्झाम्पल घ्या, ही इज स्टिल द टॉप रेटेड ॲथलीट. जेव्हा ही डझंट इवन प्ले, आय थिंक ही क्विट प्लेइंग लॉंग अगो, बट ही इज ट्रान्सफॉर्म्ड इन टू अ बेटर बिझनेसमॅन, अ सोशल रिफॉर्मर, अ गाय हू इज आउट देअर फॉर इव्हेंट्स अँड प्रमोट्स अदर थिंग्स. आणि दर स्पोर्ट्समॅन हा क्रिएटिव्ह असतो, सो ही शुड फॉलो ही और शी आफ्टर दे डन विथ their career. 10 years you should only focus on capitalizing on your careers. So that is my viewpoint on sportsmen. So my question is for you. As we know, you are doing your MBA from abroad university. So what difference do you observe in Indian education system and foreign education system? MSc केलं तर माझं MSc जेव्हा मी बाहेर शिकायला गेलेलो तेव्हा आय स्टडीड इन HR कॉलेज. इथं मी आमचं ग्रॅज्युएशन केलं. तिथे काय असतं, वी हॅव अ कॉन्सेप्ट अबाउट लर्निंग थ्रू बुक्स अलॉट. what a teacher stands, it is a fact. So I'll tell you, I have learned this whole thing. The teacher sits there and she explains. So she tells us, this is how it is, this is how, and then you expect to learn. Then you are expected to learn. But when I went abroad, I had the opportunity की when I went, माझं पहिलं मॉड्यूल होतं, तर एक मॉड्यूल आमचं एका आठवड्यातच असतं अँड 45 hours यू हॅव टू कम्प्लीट दॅट मॉड्यूल. तर त्यांनी माझ्या पुढं एक एवढं मोठं बुक आणून ठेवलं. इथं पण हेच चालू झालं. पण काय झालं, इन दॅट वन होल वीक, इन दोज 45 hours, वी ओपन दॅट बुक ओनली फॉर अन आवर. आणि त्या आवरमध्ये ही फक्त दाखवलं की हे इम्पॉर्टंट पेज आहे, हे मार्क करा, हे टिक करा, तेवढंच, आणि बंद करा. पण सगळे जे दुसरं लर्निंग होतं विदाउट ओपनिंग दॅट बुक, ते आम्हाला दे मेड अस डू अ लॉट ऑफ ॲक्टिव्हिटीज. आता ऑन्टरप्रिनरशिप काय असतं की इट इज बेसिकली अबाउट नोईंग what a business store manager does to what a general manager does. So there were activities regarding those things. They made you become, so they groups मध्ये डिवाइड करायचे. ग्रुप्स मध्ये डिवाइड केल्यानंतर समजा ध्रुवदादांना त्यांनी CEO बनवलं कंपनीचं, मी फायनान्सचा माणूस झालो, मॅडम हे इन्व्हेंटरी मॅनेजर झाले. सो सगळ्यांचे रोल काय असतात अँड हाऊ डू वी रन, त्यांच्याकडे सिम्युलेशन असतात आणि ते कम्प्युटरवरती, आणि त्यात आपण आकडे टाकायचे, आपण त्याचं स्टडी करायचं, आणि मग ते सगळं झाल्यानंतर इट इज अ कॉम्पिटिशन बिटवीन ऑल ऑफ अस. ते झाल्यानंतर देन दे कम अप, द कम्प्युटर ओनली जनरेट्स रिझल्ट्स अँड देन दे आस्क यू क्वेश्चन ऑन दॅट. वाय डू यू थिंक दिस हॅपन्ड, वाय डू यू थिंक दॅट हॅपन्ड, वाय डू यू थिंक यू आर रॉंग इन दिस पर्टिक्युलर थिंग. आता मी वॉर्टनला पण गेलो, एक आय वेंट अँड स्टडी स्ट्रॅटेजी देर. तर देर आय वॉज एबल टू सिट विथ CEOs फ्रॉम पेप्सिको, कोकोकोला, मेक्सिको. ह्यांनी सगळ्यांनी बेसिकली दे वर थिंकिंग ऑन युअर स्ट्रॅटेजी. अँड स्ट्रॅटेजी कसं की रिअल लाईफ केस स्टडीज होती. साधं उदाहरण होतं, कॅलिफोर्नियामध्ये सगळ्यात जास्ती फायर्स होतात, फॉरेस्ट फायर्स. ही तेवढी असती, आपल्याकडे कसं लगेच आपण पेटवतो, तिथं आपोआप पेटतं. तर त्यासाठी फायर फायटर्सनी कसं स्ट्रॅटेजी वापरलं की हेडविंड कुठून येत होतं, जिथनं ज्या डायरेक्शननी हेडविंड येतं त्याच्याबद्दल. तर हे सगळे स्ट्रॅटेजीजमध्ये आपण काय करू शकतो हे थोडं एकत्र ग्रुपमध्ये आणून ब्रेनस्टॉर्म करून आपलं आयडियाज कसे आपण इम्प्रूव्ह करू शकतो. आणि सगळ्यांचे विचार, कारण काय आपल्या 5 जणांचे वेगळे विचार असतात आणि प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स वेगळे असतात. तर आपण जर फिजिकली एकत्र आलो अँड डिस्कशन थ्रू, इट इज डिस्कशन थ्रू लर्निंग थ्रू डिस्कशन, सॉरी.
आणि व्हॉट वी राईट असं म्हणतात ना, रायटिंगनी आपल्याला लगेच आठवतं इन्स्टेड ऑफ रीडिंग. सो इफ यू डू दोज ॲक्टिव्हिटीज यू रिमेंबर देम फास्टर. सो दॅट इज वॉट आय लर्न डिफरंटली. अँड सो आय ऑल्सो, मला राडे सरांबरोबर बसायला चान्स भेटला. सो आय टोल्ड हिम ऑल्सो की वी शुड इम्प्लिमेंट न्यू थिंग्स लाईक दिस वेअर पीपल आर गिविंग सिम्युलेशन. आणि आता मला वाटतं हळूहळू इट विल सून बिगिन. अँड आय डोंट नो हाऊ यू ऑल आर लर्निंग, पण तुम्हाला पण इव्हेंच्युअली थोड्या 1 वर्षानंतर 2 वर्षानंतर देर विल बी सिम्युलेशन्स दॅट यू ऑल विल बी ऑल्सो एबल टू यूज इन दिस क्लास टू बेटर युअर परफॉर्मन्स इन द बिझनेस लाईफ. तर हे वेगळा फरक आहे, पण इट इज नॉट बॅड. इच हॅज इट्स ओन बेनिफिट. नाहीतर यू विल स्टार्ट थिंकिंग की अरे आता हे काय शिकवतं. इट इज नॉट बॅड. वॉट यू लर्न फ्रॉम बुक्स और वॉट यू लर्न फ्रॉम दॅट. आता तिथं पण मी शिकून मी काय सक्सेसफुल बिझनेसमॅन पहिल्या शॉर्टमध्ये काय झालो नाही, कळलं का. इट इज इव्हेंच्युअली वॉट कम्स टू इज दॅट तुम्ही कसं तुमचं त्या नॉलेजचं वापरून अजून किती शिकायला प्रयत्न करता. इट इज डिपेंडिंग ऑन दॅट. सो both have different styles, but these are the differences between both. Any questions related to that? Can you tell us 3 top things one should have to build career similar to yours? I mean, I can tell you what I feel. ते तुम्हाला किती रेलिव्हंट वाटते दॅट इज अप टू यू. नंबर वन, लाईक आय सेड, यू हॅव टू बी व्हेरी ॲम्बिशियस. अँड ॲम्बिशन आणि ड्रीमिंगमध्ये डिफरन्स आहे. ड्रीम तुम्ही काय पण करू शकता. आज मला वाटते की माझी $1 बिलियन कंपनी पाहिजे, दॅट्स अ ड्रीम. ॲम्बिशन इज रिअलिस्टिक. सो हॅव ॲम्बिशन्स विच आर रिअलिस्टिक, आणि मग त्यांना कसं आपण डायरेक्ट करतो, दॅट इज द स्टेप आफ्टर दॅट. नंबर 2, रिअलिस्टिकला पकडूनच बी व्हेरी प्रॅक्टिकल. यू हॅव टू बी व्हेरी डिफिकल्ट ऑन युअर सेल्फ. मी असं म्हणत नाही की रोज उभारून स्वतःलाच तुला जमणारच नाही डिमोटिवेट करू नका, पण स्वतःला सांगा दॅट यू आर बेटर दॅन दिस. आपण थोडं अजून करू शकतो. आपल्या पुढं जो एखादी व्यक्ती आहे तो आपल्या पुढं आहे, तर आपण तिथंपर्यंत पोचलं पाहिजे. आपण तो गॅप कव्हरअप केला पाहिजे. सो यू हॅव टू बी व्हेरी इझी ऑन युअर सेल्फ ॲट द स्टार्ट ऑफ द डे. आणि संध्याकाळी झोपायच्या आधी तुम्हाला सांगा तर यू हॅव डन अ गुड जॉब. सो जोपर्यंत ही सायकल रिपीटमध्ये राहील ना, वीक टू वीक, डे टू डे, मंथ टू मंथ, युअर प्रोग्रेस विल कीप हॅपनिंग. सो यू शुड ऑलवेज डू दॅट. अँड नंबर 3, आय फील की रिॲलिटी जी तुमच्या जवळ आहे म्हणजे त्याचं तुम्हाला जाणीव पाहिजे. इन वॉट सेन्स की आज मी महाराष्ट्रात जन्माला आलो. पश्चिम महाराष्ट्रात वी आर जॉग्राफिकली ब्लेस्ड. आपल्याकडं पाणी पाहिजे तेवढं आहे, आपल्याकडं शेती आहे, आपल्याकडं खायला प्यायला सगळं चांगलं आहे. ह्याचा मी कसा उपयोग करून घेऊ शकतो. मी आता लॉजिस्टिक्सचं जे काय थोडा अभ्यास करायला लागलो आहे, तर आय हॅव रिअलाइज की कोल्हापूर एक 500 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे टू 8 to 9 सुपर्ब सिटीज जे बिझनेस देऊ शकतात. मग आज आपण स्टोरेज युनिट्स का नाही करू शकत. आज आपण ट्रान्सपोर्टेशनचा हब का नाही होऊ शकत. आज पुण्यात एक जागा भाड्यावर घेऊन स्टॉक करण्यापेक्षा कोल्हापुरात जर ॲमेझॉननी ठेवलं, फॉर एक्झाम्पल, आय नॉट सिंग दे नॉट ऑलरेडी डुईंग इट, तर ते एका दिवसाच्या ऑर्डरवरती कोल्हापुरातनं डिस्पॅच होऊन पुण्याला पोचू शकतं आणि मध्ये मार्जिन पण राहू शकतो. सो हा मार्केट मला का रिअलाईज झाला का की मी कोल्हापुरात जन्माला आलो. तर हे जे एक तुम्ही ओपन माइंड ठेवा वेन एव्हर यू आर रीडिंग ऑन थिंग्स. रशियामध्ये काय चाललं आहे आणि US मध्ये काय चाललं आहे ते इम्पॉर्टंट आहे, पण आपल्यासाठी जास्त रेलिव्हंट नाही आहे ॲट दिस मुवमेंट अनलेस यू आर बिल्डिंग समथिंग देअर. सो आत्तासाठी आपलं मेजर, मी म्हणलं नाही, पेपर वाचताना पहिला सकाळी पुढार वाचा, मग टाइम्स ऑफ इंडियाकडे जा, बिकॉज दॅट विल गिव्ह यू अ बेटर रिअलायझेशन. नाहीतर टाइम्स ऑफ इंडियामध्ये काय देशाची बातमी असते आणि एकच टाइम सिटी म्हणून पान असतो आणि त्याच्यात अनफॉर्च्युनेट इव्हेंट्सच स्टेट केलेले असतात. सो दीज आर 3 थिंग्स दॅट आय फील विल हेल्प यू अ लॉट. 3 things that I feel that you should think as a person in business is पहिलं पेशन्स. मी शिकलोय, कारण मला काय सवय असते की अरे तो काय करतोय, त्याला फोन करा, 10 असं मी करायचो. मी लगेच फोन करायचो, उचलायचं फोन, त्याला फोन करायचं, विचारायचं काय चाललं. सी थिंग्स इफ यू आर गोइंग टू मेक इन प्लॅस्टिक्स, नाव आय वर्क इन प्लॅस्टिक्स, इफ यू आर गोइंग टू मेक दिस बॉटल, सो यू नीड पर्टिक्युलर लाईक काय बोलतात हे, इट टेक्स 1 second or 5 seconds to make this bottle, but the cap will take another 5 seconds, the rim another 5 seconds, total takes 15 seconds. तुमचं काय एक्सपेक्टेशन आहे हे 5 सेकंडमध्ये झालं पाहिजे. मग हे काय आपलं सगळ्यांचं एक्सपेक्टेशन पेशन्स नसतात आपल्याला.
आपण कायम आपल्याला लगेच मोठं व्हायचं, लगेच पैसे कमवायचे, लगेच हे करायचे. आणि हे चुकीचं नाही आहे. तुम्हाला वाटेल की हा ज्ञान काही देतोय, पण हे माझे एक्सपिरियन्समध्ये आहे. कारण काय आहे की आपण जोपर्यंत पेशन्स नाही ठेवत, काय असतं आपले गोल आपण काहीही ठेवू शकतो, पण आपण ते गोल्स अचीव्ह करायला, आता मी माझ्या वॉलेटमध्ये आय हॅव रिटन गोल्स टिल 2024 टिल 2026, पण आय नो त्या गोल्स अचीव्ह करायला त्याच्या आत, त्या गोल्सच्या आत, त्या गोल अचीव्ह करायला काय काय आपल्याला करायला लागणार आहे 2024 पर्यंत, ती पण यादी असते. म्हणून पेशन्स ठेवायचे, फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, वेन यू सेट इवन गोल्स, you should try to change the mentality of your behavior, and your behavior will only be able to, आता तुम्ही ठरवलं की आज मी 18 तास काम करणार to achieve my goal, so you will diligently work 18 hours to achieve that goal, but you have to have patience. आणि तुम्हाला you will have to give time to yourself, you will have to change your behavior, and most importantly you have to be, मला वाटतं की like दादा said, be a bit realistic. कारण not really, don't lose hope. कारण काय, you will face problems throughout, in personal life, in business, but that doesn't mean you are a failure. कळलं का? आता मी काय 2-3 बिझनेसमध्येच मी सगळं बंद केलं असतं and me directly I would have given up and I started, I would have gone easier way, what my father is doing, or what my uncle is doing. I would have joined the family business, na? But why I don't do that is because I kept on believing in myself. I failed in one thing, I wrapped it up, I started another thing, I failed in that thing, wrapped it up, I started a third thing. But after third thing I became more wiser, I became more patient. मी सगळे अजून 7 व्यवसायाचा अभ्यास केला, आणि 7 व्यवसायांचा अभ्यास केला, 7 कुठलाही चालू नाही केला 7 पैकी, पण 11th वाला जो चालू केला ते सगळं शिकून, पेशन्स, गोल्स ठेवून, आणि थोडं फोकस्ड ऑन, आय वॉज एबल टू अचीव्ह सक्सेस इन दोज बिझनेसेस अँड देअर ऑन. सो यू हॅव टू रिमेंबर ऑल दीज थिंग्स, त्याच्यातूनच यू विल बी एबल टू हॅव अ गुड बिझनेस. म्हणून मी म्हणतो सायकॉलॉजी is the main thing that makes and breaks a person. आणि who your father is or what your father does. आणि जसं दादांनी त्यांच्या उदाहरणात त्यांच्या एक त्यांनी जे सांगितलं की माय फादर मस्ट बी समवन, दॅट्स वाय आय एम 5 steps ahead of you right now. But if you are working 10 hours more than me, you will reach those, you will cover that up. But if I am working 5 hours less than you, I will fall back. There is some time only that तुमचे वडील, तुमचं हे तुमचं बॅकग्राऊंड तुम्हाला सपोर्ट करेल, पण देन इट इज ऑल अप टू यू. हे तुम्हाला वाटत असेल इट माइट बी इझी फॉर दीज गाईज टू से, बट इट इज बेसिकली everyone wants to prove themselves. I don't want to be known all the time as my father's son. Right? He doesn't want to be known as his father's son. कळलं का? तुम्हाला तुमचं पण अस्तित्व बनायचं आहे जगात, तर त्यासाठी हे विचार करा आणि ह्याच्यावरतीच फोकस देऊन तुम्ही पुढचे पावलं ठेवा. Sir, what guidance would you like to give us for starting a successful business? की आता तुम्ही सगळे ऑन्टरप्रिनर्स आहात, तुम्ही एक स्वतःचा व्यवसाय पुढे जाऊन चालू करणार. तुम्ही आधी विचार करा की आधी जगामध्ये प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला कसला. थोड्या लोकांनी, जेव्हा मी इथं आलो मागच्या वेळी, सम पीपल स्टार्टेड बिझनेस इन व्हेरी डिफरंट थिंग्स, म्हणजे कॅमेराज, सर्वेलन्स कॅमेराज. सो दॅट वॉज अ नीड ऑफ दॅट टाईम, कळलं का? बट व्हेरी इनोव्हेटिव्ह. बट इज दॅट अ प्रॉब्लेम नाव? Is that something that you want to solve? So आधी प्रॉब्लेम काय आहे दॅट यू थिंक. स्टार्टअपसाठी आय ऑलवेज बिलीव्ह की जर तुम्हाला हा वाटतं की मी असा फोन बनवणार आहे, स्मार्टफोन बनवणार आहे, तर आय विल वॉन्ट टू कम्पीट विथ ॲपल. बट यू नो दिस रियालिटी, यू कॅनॉट कम्पीट विथ देम.
बट डू यू वॉन्ट टू मेक अनदर प्रोडक्ट, काय तर तुम्हाला वेगळं बनवायचं आहे जे दॅट कॅन लिव्ह दिस ऑल्सो. मग युजलेस माय आयपॉड त्यांनी बनवला, देन एव्हरी वन स्टार्टेड गेटिंग इन टू आयपॉड्स. देन ॲपलने तुम्ही ॲपलचा विचार करा. ॲपल इज वन बिझनेस दॅट प्रूव्ह त्यांचे स्वतःचे जुने प्रोडक्ट्स जे असतात ते त्यांना रिडंडंट करून टाकतात. ते स्वतः त्यांच्या प्रोडक्टला संपून टाकतात. त्यांच्या ह्याच फोननी आयपॉडला संपून टाकलं. कळलं का? बिकॉज दे नो वॉट द प्रॉब्लेम इज अँड वॉट पीपल वॉन्ट. बिकॉज दे नो दॅट पीपल डोंट वॉन्ट टू प्रोडक्ट्स. एक गाणं ऐकण्यासाठी आणि एक फोन करण्यासाठी. पीपल वॉन्ट ओनली वन प्रोडक्ट. सो दे अंडरस्टूड द सायकॉलॉजी, दे अंडरस्टूड प्रॉब्लेम काय आहे, आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला त्यांनी एक प्रोडक्ट बनवलं. मग तसं तुम्ही प्रोडक्ट बनवणार असशीला का लोकांना कुठलं सर्व्हिस देणार असशीला, ते तुम्ही त्याचा अभ्यास करा. आणि सेकंड थिंग इज, जर तुम्हाला ते इम्प्लिमेंट करायचं कमीत कमी पैशात ते इम्प्लिमेंट करा. पैसे आहेत म्हणून खर्च करायचा हे असं देर इज नो कंपल्शन. ट्राय विथ 100 रुपीज, ट्राय विथ 2000 रुपीज, बट ट्राय करून बघा आधी 10 लोकांना. आणि जे आपण बिझनेसमध्ये हे वाचतो ना की ही इंडस्ट्री, फोनची इंडस्ट्री का कार इंडस्ट्री $3 बिलियन आहे, $4 बिलियन आहे, आणि आपण $4 बिलियन मध्ये आपल्याला 1% पण भेटला ते आकडे काय आहे, आपल्याला मोठी कंपनी जेव्हा होतो तेव्हा आपल्याला ते बरं वाटतं. पण जेव्हा आपण ह्या स्टेजवरती आहे जे आपल्याला त्याच्याशी काय लिहिणं घेणं नाही आहे, आपल्याला काय आपलं प्रोडक्ट विकायचं आहे, आपली सर्व्हिस विकायची, आणि त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि ते राईट मेथड आहे का, लोकांचा सायकॉलॉजी ती लोकांची मनस्थिती आहे का, हे की मी हे सॉल्व्ह केल्यावर ते विकत घेतील तो प्रोडक्ट, याचा विचार करून आपण आपला स्टार्टअप बिझनेस तो चालू करायला पाहिजे. आय थिंक सिमिलरली मी पण एक समअप करायचा प्रयत्न करतो. वॉट एव्हर आय हॅव सेड टुडे इन द लास्ट 1 hour, I feel more than what you can do, I feel who you are is more important. Only then you can decide what you can do. So माझं सिम्पल सजेशन राहील की नंबर 1 पाय जमिनीवर पाहिजे नेहमी. नंबर 2 वाकायची तयारी ठेवायची. आणि वाकायची म्हणजे इट्स नॉट कॉम्प्रोमाइजिंग. इट इज इझियर फॉर यू टू फिट इन टू अ स्पेस. म्हणजे आज तुम्हाला ज्यांच्याकडे काम करायचं आहे किंवा ज्यांच्याकडनं शिकायचं आहे किंवा ज्यांच्याशी कॉम्पीट करायचं आहे, तुम्ही त्यांच्यासारखा अप्रोच ठेवू शकत नाही कारण की आपल्याकडे ते रिसोर्सेस नाही आहेत की आपण त्या स्टॅचरवर अजून पोचलो नाही आहोत. आता आय एम इन टू इन्फ्रास्ट्रक्चर. मी जर म्हणलं की नाही मला L&T बरोबर कम्पीट करायचं आहे, तुम्ही नाही करू शकत. बिकॉज माझी रिॲलिटी, माझे गोष्टी वेगळ्या आहेत. बट ॲट द सेम टाईम माझे ॲडव्हान्टेजेस पण काहीतरी असणार आहेत. L&Tकडे 100 प्रोजेक्ट चालू आहेत, माझ्याकडे एकाही 2च चालू आहेत. तो माझा त्या भागातला अभ्यास तो जास्त असू शकतो. अँड नंबर 3, बी अ हिरो ऑफ युअर ओन स्टोरी. आय एम नॉट सेईंग बी अ नार्सिसिस्ट, बट स्वतःला खूप, मी मगाच जसं म्हणलं ना, सकाळी त्रास द्यायचं, संध्याकाळी स्वतःबद्दल चांगलं म्हणायचं. सो कधीतरी यू हॅव टू टेक अ ब्रेक. आय थिंक जनरली काय होते, आपण एवढं सिरियस होऊन जातो की सक्सेस, ग्रोथ, फायनान्सेस, की आपण विसरून जातो दॅट इफ वी आर हॅपी वी विल परफॉर्म. सगळ्यांसाठी आहे. आता माझ्या आई सेंद्रिय शेती करतात, ऑर्गॅनिक फार्मिंग. तर तुम्हाला सगळ्यांना ऐकलं असणार आहे की आजकाल म्युझिकचं खूप नवीन ट्रेंड आहे की आमच्या कोंबड्यांना पण म्युझिक ऐकवलं जातं, आमच्या गाईला पण म्युझिक ऐकवलं जातं, फ्लावर्सला पण म्युझिक ऐकवलं जातं. देर इज अ रिझन बिहाइंड इट. तो जो एक हे आहे. आता मला फॉर एक्झाम्पल व्हेरी सिम्पल, मला मूवीज बघायला खूप आवडतं. म्हणजे मी डब्ड टॉलिवूडपासून ऑस्कर विनिंग सगळं बघतो. मी आठवड्यातनं 3 पिक्चर बघतोच, घरी असो थिएटरमध्ये असो. मग ते 2 तास मी स्वतःसाठी काढतो. इट गिव्स मी अ सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन की बाबा मी एक पिक्चर बघितला. इट डझंट हॅव टू बी अ ग्रेट मूवी, बट माझा तो एक टाईमपास झाला किंवा एका प्रकारे एस्केप झाला. सो फील गुड अबाउट वॉट एव्हर यू डू. त्याच्यानं जेव्हा अडचण येणार नाही तुम्ही तुमची तयारी ठेवणार की नाही चालतंय. नाही तर काय होतं, नॉर्मली पीपल बॅक ऑफ. माझ्या एक्सपिरियन्समध्ये मी स्पोर्ट्समध्ये पण बघितले, लोक बॅक ऑफ करतात का की विल पॉवर नसतं. असं नाही आहे की यू आर स्पेशल. द ओनली डिफरन्स इज दॅट तुम्ही तिथं जास्त उभारू शकला त्यांच्यापेक्षा. सो ते बॅक ऑफ करण्यापेक्षा आपण तिथं थांबून राहायचं आणि ते विल पॉवरवरती आपण टिकायचं. सो फॉर दॅट यू हॅव टू बी व्हेरी हॅपी. सो बी हॅपी इंटर्नली, टेक अ ब्रेक फॉर युअर सेल्फ, आणि मग तो तसा रुटीन सेट करा दॅट यू कॅन परफॉर्म ॲट युअर ऑप्टिमम लेवल. आम्हाला एक ॲड करायचं आहे की आय एम नॉट गुड ॲट मार्केटिंग ऑर सेल. तर ट्राय टू, जर तुम्ही त्या ह्याच्यात नाही आहेत,
तुम्ही त्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये यू आर नॉट गुड ना, ट्राय टू लर्न इट. आणि ज्या लोकांना माहिती आहे ना त्यांच्याकडून शिकायचा प्रयत्न करा. आय एम स्टील नॉट गुड, कारण सो आय हॅव हायर्ड वन अदर पर्सन टू डू दॅट फॉर मी. माझा काय विचार आहे, इफ समवन इज गुड ॲट इट अँड यू आर नॉट गुड ॲट इट, डोंट ट्राय टू डू इट, अँड देन यू विल फेल more badly. So the person who is good at it, let him do it, or you learn from him before you do it. कळलं का? ह्याचा विचार करून तुम्ही कायम यू शुड नो ॲज अ बिझनेसमॅन तुमचे वीक पॉईंट कुठे आहेत आणि तुमचे स्ट्रॉंग पॉईंट कुठे आहेत. असं काय हाफ हार्टेडली जायचं नाही. वीक पॉईंट असेल ना तर वीक पॉईंटवरती फोकस करून इम्प्रूव्ह करत जावा. देन ओनली यू विल बी एबल टू सपोर्ट. थोडं वीक असेल त्याला इम्प्रूव्ह केलं ना, देन यू विल बी एबल टू सपोर्ट युअर स्ट्रॉंगर पार्ट. हे माझा विचार आहे. यू शुड थिंक अबाउट ऑल दीज थिंग्स. मित्रांनो, शब्द नाही कोडे पडेल अशी काही माणसं असतात आणि भाग्य किती सुंदर, किती आपले मार्गदर्शक आहेत तिथे. ओके.